हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट त्याचबरोबर आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्ट जो सर्व फॅकल्टीसाठी कॉमन असतो त्यासाठी आपण पूर्णपणे टॉपिक वाईज युनिट वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये आपण पाहत आहोत लॉजिकल रिझनिंग त्या अंडर इंडियन लॉजिक. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे लॉजिकल रिझनिंग मधला, कारण याचं वेटेज लॉजिकल रिझनिंगमध्ये सर्वात जास्त आहे. काहीच इंडियन लॉजिकचा पार्ट नंबर 4 आहे, म्हणजेच याआधी मी पार्ट 3 हे अपलोड केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पार्ट 3 पाहिले नसतील त्यांनी कृपया ते पहा, कारण पार्ट 4 अल्टिमेटली त्यांच्यावर डिपेंड आहे. पूर्णपणे एकामेकावर लेक्चर डिपेंड आहेत. तुम्ही आधीचे लेक्चर पाहिले तर तुम्हाला योग्य प्रकारे समजू शकतो. तर गाईज, पार्ट 4 मध्ये आपण काही इंडियन लॉजिकच्या कन्सेप्टच पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल नेट सेट संदर्भात किंवा PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आणि गाईज, याआधी आपण पूर्णपणे काही टॉपिक कंप्लीट केले आहे. ते कोणते ते तुम्हाला सांगतो. गाईज, याआधी आपण टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन, कम्युनिकेशन, ICT, त्याचबरोबर आपला सर्वात अवघड वाटणारा टॉपिक पीपल डेव्हलपमेंट आणि इन्व्हायरमेंट, हे 6 टॉपिक आपण पूर्णपणे डिस्कस केले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील त्यांच्याही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले तुम्ही पाहू शकता, किंवा आपले VPD एज्युकेशन यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. तिथं प्लेलिस्ट नावाचं ऑप्शन असतं पहा. व्हिजिट दिल्यानंतर प्लेलिस्टमध्ये गेले तरी तुम्हाला यांची लेसन भेटतील. प्रत्येकावर मी 12 ते 10 लेसन अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये तो टॉपिक पूर्णपणे कंप्लीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे विथ प्रिव्हियस एज्युकेशन. तर कृपया ते पहा, तुम्हाला त्याचा डेफिनेटली ॲडव्हान्टेज होईलच. सुरू करूया. तर आपण पाहतो कंप्लीट लॉजिकल रिझनिंग त्या अंडर फुल कोर्स ऑन इंडियन लॉजिक, म्हणजे इंडियन लॉजिकला आपण पूर्णपणे कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल आपण प्रमाणाबाबत पूर्णपणे डिस्कशन करत आहोत. म्हणजे इंडियन लॉजिकचा सर्वात महत्त्वाचा टॉपिक प्रमाणा. हे प्रमाणा आपण डिस्कस केले म्हणजेच आपण अल्टिमेट पूर्णपणे इंडियन लॉजिक डिस्कस करतोय याचा अर्थ होऊ शकतो. प्रमाणाचा आपण प्रत्यक्ष हा टाईप पूर्णपणे डिस्कस केला आहे. अनुमाना हा टाईप पण पूर्णपणे डिस्कस केला आहे. आणि आज आपण डिस्कस करणार आहोत उपमाना. मी पूर्णपणे डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण यावरच क्वेश्चन बनतो इंडियन लॉजिकमध्ये. दुसऱ्या क्वेश्चनला थोडं वेटेज कमी आहे, पण याला खूप चांगलं वेटेज आहे. अनेक वेळा क्वेश्चन यावर विचारला आहे. आज आपण कंपॅरिझन म्हणजेच उपमाना हे डिस्कशन करणार आहोत पूर्णपणे. तर गाईज, आपण याआधी प्रत्यक्ष आणि अनुमाना हे डिस्कस केलं आहे, हे तुम्ही कृपया पहा, कारण उपमाना पण थोडंफार त्याच्यावरच डिपेंड आहे. तर सुरू करूया आजचं लेक्चर. यामध्ये आपण पाहणार आहोत उपमाना. तर काल आपण अनुमाना पाहिलं होतं, तर आज आपण पाहणार आहोत उपमाना. उपमाना म्हणजे काय तर कंपॅरिझन. तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती पहा. आपण यू कसा काढतो असा काढतो. जर हे येऊला आपण म्हणजे आडवं केलं, असं तिरकं केलं तर त्याचा काय तयार होतो, सी होतो. म्हणजेच उपमाना रिलेटेड कंपॅरिझन. उपमाना हा संस्कृत शब्द आहे, त्याचा इंग्लिश अर्थ होतो कंपॅरिझन. हे तुमचं लक्षात राहणं महत्त्वाचं आहे. उपमानालाच काय म्हणतात, कंपॅरिझन म्हणतात. असं लक्षात ठेवू शकता. यूला जर आपण वाकडं केलं, तिरकं केलं, त्याचं काय होतं, सी तयार होतं. म्हणजे उपमाना रिलेटेड कंपॅरिझन. तर कंपॅरिझन कशाबाबत होतं तर ॲनॉलॉजीचं पण होतं, म्हणजे ॲनॉलॉजिकल स्टेटमेंट असतात तिथं पण कंपॅरिझनच असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपॅरिझन हे कायम कसं सेम लेवललाच होतं, डिफरंट लेवलला कंपॅरिझन होत नाही. आता त्याचं उदाहरण सांगतो का. फॉर एक्झाम्पल, एखादा मुलगा बालवाडीमध्ये, हा एक छोटा मुलगा आहे बालवाडीमध्ये, आणि हा दुसरा PG कंप्लीट झालेला विद्यार्थी. दोन्ही पण विद्यार्थीच आहेत, ठीक आहे, पण हा बालवाडीचा आहे, हा PGचा आहे. दोघांचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. दोघांचं नॉलेज हे वेगळं असणार. आता आणखी एक उदाहरण सांगतो का. फॉर एक्झाम्पल, हा टाटा बिझनेसमॅन आहे, इथे एक वडापावची टपरी, हा पण बिझनेसमॅन आहे, म्हणजे तो वडापाव चालवतोय त्याचाही बिझनेसच आहे, आणि टाटा हे स्वतः पण एक बिझनेसमॅनच आहे. तर हे टाटाचं या वडापावशी कंपॅरिझन होईल का, नाही होणार. दोघांचं पण सेम फील्ड आहे, याचाही बिझनेस आहे याचाही बिझनेस आहे, फील्ड सेम आहे, पण दोघांची लेवल काय आहे, वेगळी, म्हणजे सेम लेवलचे नाही. कंपॅरिझन हे कायम सेम लेवलमध्येच होतं, डिफरंट लेवलमध्ये कंपॅरिझन होऊ शकत नाही. जरी त्यांचं रिलेशन, जरी त्यांचं रिलेटेड बिझनेस किंवा जरी त्यांच्या रिलेटेड थिंग ह्या सेम असल्या तरी कंपॅरिझन कधी होतं, सेम लेवलला होतं. म्हणजे बिझनेसमॅनचं बिझनेसमॅनशी कंपॅरिझन होईल. फॉर एक्झाम्पल, टाटाचं बजाज त्यांच्याशी होईल, किंवा जे आपण म्हणतो PG कंप्लीट झालेला एखादा विद्यार्थी त्याचा दुसऱ्या PG कंप्लीट झालेल्या विद्यार्थ्याशी होईल, किंवा एखाद्या बालवाडीच्या विद्यार्थ्याचं दुसऱ्या बालवाडीतली विद्यार्थ्याशी किंवा विद्यार्थिनीशी त्याचं कंपॅरिझन होईल. म्हणजे सेम लेवलच्या लोकांमध्ये कंपॅरिझन होतं, डिफरंट लेवलमध्ये कंपॅरिझन होत नाही. हाही क्वेश्चन एक्झामला विचारला होता.
हे लक्षात ठेवा, सेम लेवलमध्येच कम्पॅरिझन होतं. म्हणजेच उपमाना हे रिलेटेड कशाशी, सेम लेवलच्या लोकांशी, सेम लेवलच्या मध्येच कम्पॅरिझन होतं. तर उपमाना रिलेटेड सेम लेवल असंही लक्षात ठेवू शकता. आता उपमानाबद्दल आपण थोडक्यात पाहूया. हे पहा, पहिलंच वाक्य दिलं आहे, बेस ऑन सिमिलॅरिटी. सिमिलॅरिटीवर बेस आहे. ऑब्झर्व ऑफ सिमिलॅरिटीज प्रोव्हाइड नॉलेज ऑफ द रिलेशनशिप बिटवीन द टू. म्हणजे दोन गोष्टींमध्ये रिलेशन दिलं आणि त्यांच्या सिमिलॅरिटी बेसवर काय होतं, कम्पॅरिझन होत असतं. इट ऑल्सो मीन गेटिंग द नॉलेज ऑफ ॲन अननोईंग थिंग बाय कम्पेअरिंग इट विथ अ नोईंग थिंग. म्हणजे अननोईंग थिंगवर, म्हणजे जी गोष्ट माहीतच नाही आपल्याला, त्यावर आपल्याला जी माहीत आहे गोष्ट त्याच्याशी कम्पॅरिझन करायचं. आणि कसं असतं, युनिव्हर्सल ट्रूथ असतं. याचं रिझन सांगेन तुम्हाला का युनिव्हर्सल ट्रूथ असतं. पण एवढं लक्ष ठेवा, जे उपमान आहे ना ते युनिव्हर्सल ट्रूथ असतं. म्हणजे जग ज्या इथे खरं असतं. म्हणजे जग ज्या इथे कसंही आपण म्हणजे जगात कुठेही गेलो तरी त्याचा रिझल्ट तोच असणार आहे, रिझल्ट चेंज होणार नाही. म्हणजे त्याला म्हणतो आपण युनिव्हर्सल ट्रूथ. आता लगेच याचं उदाहरण सांगतो, म्हणजे आपला कन्सेप्ट आपण पुढे जाऊया. युनिव्हर्सल ट्रूथ हे का आहे उपमाना, तर एक एक्झाम्पल सांगतो त्यानुसार समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल, एखादं ही टेकडी, त्या टेकडीवर धूर निघतोय. आपण लांब उभा इकडं, इथं आपण उभा अशा आपल्या शिंग वगैरे आहेत. ही ते टेकडी, त्या टेकडीतून काय होतंय, धूर निघतोय. लांबून दिसतंय आपल्याला की धूर निघतोय. आपल्याला जाळ दिसत नाहीये, फक्त धूर निघतोय. आपण लगेच काय विचार केला, तिथं आग लागलेली आहे. विचार काय केला आपण, तिथं आग लागलेली. हे कसं आहे, युनिव्हर्सल ट्रूथ आहे. म्हणजे आपण धूर पाहिल्या पाहिल्या आपल्या मनात काय विचार येतो की तिथं आग लागलेला असेल. हे काय युनिव्हर्सल ट्रूथ आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की कुठंही धूर निघत असला तर त्याचा अर्थ होतो की तिथं आग लागलेली असेल. याचा अर्थ काय होतो, तिथं आग लागलेली असेल. हे कसं युनिव्हर्सल ट्रूथ आहे. म्हणजे जिथून धूर निघतो तिथं आग ही असतेच, युनिव्हर्सल ट्रूथ. म्हणून उपमानाला युनिव्हर्सल ट्रूथ असंही म्हणतात. हे त्याचं उदाहरण झालं. आता आणखी एक सांगतो, उपमानाला कंपॅरिझन पण म्हणतात. पण ते कसं म्हणतात, म्हणजे जे कंपॅरिझन आहे ते युनिव्हर्सल ट्रूथ असतं. पण त्याचं एक उदाहरण सांगतो, दिस गेवे इज लाईक माय काऊ. म्हणजे काय, म्हणजे आता गेवे म्हणजे सांगतो, एक गायीसारखाच प्रकार असतो. पण एवढंच आहे की गायी पाहिले ना आपण, गायी तर गायीचे तोंड आहे फॉर एक्झाम्पल, आणि तोंडचे इथं असं फॉर एक्झाम्पल ही गायी अशी जाऊन कसं तरी झाले, पण ही गायी आहे फॉर एक्झाम्पल. हे तोंडच्या खाली म्हणजे मानेचा जो भाग आहे ना, तिथं गायीला कातड जास्त असतं लोंबलेलं. आणि जर गेवे पाहिलं ना, त्याला कातड नसतं, तिथं जास्त नसतं, एकदम सपाट असतं, कातड नसतं खाली. पण गायीला जास्त कातड असतं. आता एक लहान मुलाने काय पाहिलं, ते गेवे पाहिला आणि तो म्हणला, ही गेवे माझ्या काऊसारखीच आहे. म्हणजे काय, दोघांनाही म्हणजे 4 पाय आहेत, दोघं पण सेम दिसायला आहे, पण थोडंसं त्यांचं डिफरन्स आहे. म्हणजे कातड दोघांचं सेम नसतं, माने खाली गायीचे जास्त कातड असतं आणि त्या गेवेला नसतं. हे त्यांचा थोडा डिफरन्स झाला. पण कम्पॅरिझन होऊ शकतं, कारण दोघं पण गायीसारखे, सर्व त्यांचं स्ट्रक्चर वगैरे सेम आहे. म्हणून यांनी काय केलं, गेवे इज लाईक माय काऊ, म्हणजे लाईक म्हणजे दोघांचं कम्पॅरिझन केलं. कोणाचं, गेवेचं आणि काऊचं. त्यांच्या कम्पॅरिझन करताना त्यांच्यातल्या सिमिलॅरिटी पाहिल्या, म्हणजे लाईक. सिमिलॅरिटी म्हणजे कोणत्या, तर दोघांना पण 4 पाय आहेत, दोघं पण दिसायला थोडी सेम आहेत, फक्त थोडासा डिफरन्स आहे की कातड्याचा. म्हणून त्यांच्या सिमिलॅरिटी बेसवर काय केलं, त्यांचं कम्पॅरिझन केलं. ते उपमानाचं उदाहरण आहे, हे लक्षात ठेवा. उपमानात म्हणजे काय, असे अनेक तुम्हाला एक्झाम्पल दिसले असतील ॲनॉलॉजीचे. दिस कॅट दिस कॅट लाईक माय कॅट, म्हणजे नाही का, दोन्ही कॅटचं कम्पॅरिझन होतं. जिथे लाईक शब्द वापरतात किंवा सिमिलॅरिटी शब्द वापरतात तिथं कम्पॅरिझन होत असते, लक्षात ठेवा. लाईक वगैरे शब्द वापरले असतात ना, तिथं दोन गोष्टींचं कम्पॅरिझन होत असतं. आता असं पण मी एक उदाहरण आलं तर नेट एक्झामला, की दिस सन लाईक माय फादर, किंवा दिस पर्सन इज लाईक माय फादर, असं काहीतरी उदाहरण होतं, मला आठवत नाही योग्य ते, पण असंच काहीतरी होतं. दिस पर्सन लाईक माय फादर म्हणजे तो माणूस लाईक म्हणजे माझ्या वडिलांसारखा आहे. तिथं काय केलं, दोघांचं कम्पॅरिझन केलं, त्या माणसाचं आणि दुसऱ्या त्यांच्या वडिलांचं. म्हणजे दोघांचंही कम्पॅरिझन झालं, कारण दोन्ही काय माणसाचे आहेत, त्यांचं कम्पॅरिझन होऊ शकतं. म्हणजे उपमानामध्ये आतापर्यंत एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला. आपण जी बघ केली ती सोडून द्या, फक्त लक्षात काय ठेवायचं, उपमाना रिलेटेड कम्पॅरिझन. आणि कम्पॅरिझन म्हणलं तर ॲनॉलॉजीचे स्टेटमेंट येतात, आणि ॲनॉलॉजी म्हणलं तर सेम लेवलवर गोष्टी असतात, सेम लेवलचं कम्पॅरिझन होत असतं. आणि हे कसं असतं, युनिव्हर्सल ट्रूथ असतं. एवढंच लक्षात ठेवायचं आहे उपमानाबद्दल. कळलं, उपमान म्हणजे कम्पॅरिझन म्हणजेच ॲनॉलॉजी स्टेटमेंट. आणि कम्पॅरिझन कसं असतं, सेम लेवलवर असतं. तुम्हाला टाटा चंद्राचं उदाहरण सांगितलं ते. आणि कसं असतं, युनिव्हर्सल ट्रूथ असतं. म्हणजे तुम्हाला सांगितलं की जिथं आग निघते जिथं धूर निघतोय तिथं आग असणारच, म्हणजे असं एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे. हे झालं आपलं उपमानाबद्दल. आता कंपोनंट ऑफ उपमाना इतकंच, यामध्ये जास्त काही नाही आहे. फक्त यांचं तुम्हाला ॲज इट इज पाठ करायचं आहे, डीपमध्ये जायची गरज नाही आहे. कंपोनंट हा थोडासा डीपमध्ये झाला उपमानाच्या. क्वेश्चन आला तर येऊ शकतो, चान्सेस कमी आहेत, पण
सिलेबसचा पार्ट आहे म्हणून डिस्कस करतोय. कंपोनंट ऑफ उपमाना, उपमेयम, उपनामम आणि सामान्य. कंपोनंट काय 3 आहेत, उपमेयम, उपनामम, सामान्य. आता हे संस्कृत शब्द आहेत, आपण कधी ऐकलेले नसतात. आता माझं पण संस्कृत मी कधीच घेतलं नव्हतं, मला आवडतच नव्हते म्हणून मी काही संस्कृत घेतलं नाही. पण आता सिलेबसचा पार्ट आहे म्हणून आपलं शिकणं भाग आहे, तुम्हालाही शिकणं भागच आहे, कारण शिकावंच लागणार आहे. नेट सेट पास व्हायचं म्हणजे शिकावंच लागणार आहे. तर लक्षात ठेवा, उपमेयम, उपनामम, सामान्य हे काय झाले, कंपोनंट ऑफ उपमाना. आता काही काहींना येत असेल, ज्यांनी संस्कृत वगैरे घेतला असेल त्यांना टॉपिक खूप सोपा जाईल, कारण त्यांचा ऑलरेडी संस्कृतचा बेस आहे. पण लक्षात ठेवा, कंपोनंट ऑफ उपमाना, उपमेयम म्हणजे काय, सब्जेक्ट ऑफ कंपॅरिझन, म्हणजे सब्जेक्टच्या बेसवर आपण कंपॅरिझन करतो, त्याला उपमेयम म्हणतो. म्हणजे काल मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, सब्जेक्ट म्हणजे मायनर, मिडल आणि मेजर टर्म. त्याच्यामध्ये पहिली टर्म असती काय असती, सब्जेक्ट असती, मधली कोणती असती तर ती मिडल टर्म असते, आणि लास्टची कोणती असती, प्रेडिकेट असती. तर हे काय असतं, त्यांचं ऑब्जेक्ट वगैरे असतं. तर उपमेय म्हणजे काय, तर सब्जेक्टवर कंपॅरिझन करणं. उपनाम म्हणजे काय, ऑब्जेक्टवर कंपॅरिझन करणं. आणि सामान्य म्हणजे काय, सामान्य ॲट्रिब्युशन म्हणजे कॅरेक्टर बेसवर कंपॅरिझन करणं. दोघांचे सिमिलरिटी कॅरेक्टर पाहिजे आणि त्याच्या बेसवर कंपॅरिझन करणं. आता यामध्ये फक्त तुम्हाला हे नाव लक्षात ठेवायचे, सिक्वेन्स आणि नाव. तर यांची ट्रिक सांगतो. यम नम आणि यम नम सम असं लक्षात ठेवू शकता, म्हणजे सामान्य. यम नम सम काय, यम नम सम लक्षात राहिलं. यम नम सम, पहिल्यांदा यम येणार, तो काय करणार, नमला घेऊन जाणार आणि त्यांची समानता करणार. म्हणजे यम आला, तो नमला घेऊन गेला आणि त्यांची समानता केली, असं काहीतरी लक्षात ठेवा. फक्त त्यांचं सिक्वेन्स लक्षात ठेवा. यम नम सम म्हणजे काय, उपमानाचे कंपोनंट आहे यम नम सम. आणि पहिलं कशावर असतं, जे उपमेयम असतं हे सब्जेक्टवर बेस असतं. जे आपलं सेकंड आहे उपनामम हे कशावर असतं, ऑब्जेक्टवर बेस असतं. आणि सामान्य ॲट्रिब्युशन म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्सवर बेस असतं. एवढं लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे. तर काहीच आपण आज पाहिलं उपनामा. तर उपनामा म्हणजे काय, तर कंपॅरिझन करणं, या गोष्टी त्याच्यात आपण पाहिल्या. खूप असा मोठा टॉपिक नाही उपनामा, छोटा टॉपिक आहे. पहिले आपल्या 2 टॉपिकच्या रिलेटेड जे केलं, तर हा उपनामा हा छोटा टॉपिक आहे. काही लेक्चर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना ॲडव्हान्टेज घेता येईल. मी जेवढं सांगितलं तेवढंच लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे. फक्त त्याच्या प्रॉपरली नोट बनवा, तुमचे इंडियन लॉजिक 110% कव्हर करून घेईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.